थँक्यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर हे विभूती योग, आता आज हा विभूती योग आपण पुढे थोडी उजळणी घेणार आहोत, पण मला एक ऐकायला आवडेल तुमच्याकडून की तुम्हाला विभूती या शब्दाचा काय अर्थ उमगतो तुमच्या ऐकण्यामध्ये, किंवा तुमच्या आपण जे नेहमी, किंवा तुमच्या मते काय अर्थ आहे विभूतीचा? प्रचिती. काय उमेश प्रभूजी? प्रचिती. प्रचिती. हा, प्रचिती थोडं जवळ जाऊन आहे, पण अजून काय विभूती म्हणजे? ठीक आहे, हरकत. विभूतीचा इथे अर्थ आहे हे परमेश्वराचं ऐश्वर्य आहे. पण विभूती म्हणजे तुम्ही ऐकलं असेल, अंगारा लावतो आपण, अंगारा जो लावतो त्याला विभूती म्हटलं जातं बघा. किती विभूती असते, तर ती एक विभूती असते. आणि हे परमेश्वराचं ऐश्वर्य आहे. आज हे विभूती म्हणजे परमेश्वर स्वतः ऐश्वर्याबद्दल परमेश्वराच्या सांगतात, आणि म्हणून ही विभूती योग हा आज आपण जातो आहोत पुढे. तर त्याच्या आधी थोडीशी उजळणी कालच्या इथूनच आपण पुढे जाणार आहोत, की जो आपण राजगुह्य योग शिकलेलो आहोत 9व्या अध्यायामध्ये, जो विभागून आपण काल आणि आधीच्या दिवशी केलेला आहे, की ज्याच्यामध्ये आपण हे गुह्य ज्ञान, गुह्यतम ज्ञान आणि राजगुह्य ज्ञान, की शरीर नाही आत्मा आहोत आणि परमात्म्याचा अंश आहे आत्मा, आणि हा ईश्वराचे आपण अगदी अत्यंत खूप प्रिय असे भक्त होऊ शकतो. म्हणजे आपण प्रिय भक्त आहोत ईश्वराचे. तर असे हे इटर्नल म्हणजे अगदी शुद्ध भक्त म्हणायचा की हा शब्द, की अशा प्रकारे परमेश्वराने अति गुह्य ज्ञान, राजगुह्य ज्ञान असं अर्जुनाला दिलेलं आहे. आणि कशा प्रकारे तू भक्ती करू शकतोस आणि कुठे मला तू बघू शकतोस, अशा सगळ्या मार्गाने परमेश्वराने ही सगळी काल उपदेश केलेला आहे 9व्या अध्यायामध्ये. आणि मग परमेश्वर म्हणतायत की ज्यांना नाही, जे असुरी वृत्तीचे आहेत, किंवा जे आम्ही तुम्हाला म्हटलं की जे 3 प्रकारचे लोक की स्वतःला देव समजत आहेत आणि कुठल्या तरी काल्पनिक स्वतःच्या इच्छाशक्तीने किंवा कुठल्या तरी काल्पनिक स्वतःच्या मूढ नराधम आणि आसुरी. काय? मूढ नराधम आणि आसुरी. आसुरी, ते तर अगदी बरोबर, की जे अगदी वाईट आहेत. परंतु मी हे जे वर्गीकरण सांगितलं माताजी, हे अशा प्रकारे आहे की या प्रकारचे 3 गोष्टी, म्हणजे जसं आपण अर्थी, अर्थार्थी, अर्थ, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू, हे लोक जे परमेश्वराच्या भक्तीमध्ये लीन होऊ शकतात, तसेच हे लोक 3 प्रकारे अजून विभागले जाऊ शकतात, की जे स्वतःलाच परमात्मा समजतात, जे परमात्म्याला स्वतःच्या काल्पनिक याच्यामध्ये समजतायत आणि त्याची पूजा करतायत. आणि जसं मी म्हटलं की विश्वरूप, हे विश्वरूप जे परमेश्वराचं, आता अर्जुनाने 11व्या अध्यायामध्ये, म्हणजे याच्या पुढे जाऊन अर्जुनाला परमेश्वराने आपलं विश्वरूप पण दाखवलंय. आणि ते काय कारणाने, की अर्जुनाला सगळा विश्वास होता, भगवंत त्याचे अगदी परमसखा, त्याला त्यांनी जाणलेलं होतं. आणि आजच्या अध्यायामध्ये तुम्हाला आता कळेलच पुढे जाऊन. परंतु कुठेतरी हे कळावं आणि कुठेतरी या अज्ञानी लोकांचा आणि कुठेतरी लोकांच्या समजेसाठी पुढे जाऊन हे अजून विश्वरूप दर्शन आणि परमेश्वराची ही अजून सामर्थ्य, पण ते कुठेतरी माधुर्य, म्हणजे परमेश्वर जसं आपण म्हणतो की कृष्ण प्रेम, आणि प्रेम, माधुर्य, हा जो भाव आणि हे जे श्यामसुंदर आणि हे जे मनुष्य रूप परमेश्वराचं दाखवत आहे, तिथे कुठेतरी विश्वरूप हे नाही मानलं जात. ते कुठेतरी क्रौर्य आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच त्याला मग त्याची जेव्हा पूजा केली जाते, मग ते कुठेतरी वेगळ्या प्रवृत्तीचे लोक, आणि म्हणून मग अशा लोकांना नाही चांगलं मानलं गेलं, की जे स्वतः तेवढंच, कारण ते परमेश्वराचं खूप थोड्या काळासाठी परमेश्वराने रूप धारण केलं होतं. आणि ते तुम्ही बघाल, त्याचं वर्णन ऐकून ते इतकं भयावह आहे वर्णन, की मग ते खूप रुद्र प्रकारे, आणि ते नाही बघू शकत, अर्जुन स्वतःच बघू शकत नाही, तर पुढे जाऊन म्हणजे त्याचं वर्णन ऐकल्यानंतर की त्या रूपाला जे मानून पूजा करता आहेत, अशा प्रकारचे लोक मग पुढे जाऊ शकत नाहीत. आणि मग हे आसुरी, जसं माताजी आता म्हणाले, नराधम, जी वृत्ती आसुरी आहे, आणि ज्या पाखंडी, छल कपट या जगामध्ये जे लोक आपल्या विकृत वृत्तीला अजून कुठेतरी खत पाणी घालून आणि कुठेतरी तम वृत्तीने अगदी पुढे जात आहेत, अशा लोकांना मग ते पुढे या भक्ती मार्गावर येणं खूप कठीण आहे असं परमेश्वर सांगतात. आणि मग ते आपल्या ज्ञान संस्कृतीचा आणि त्यांच्या सगळ्या गोष्टीचा पराभव होतो त्याच्यामुळे. पण मग भगवंत तेच म्हणतात की अहो, पूजा कठीण नाही हो, खरंच कृष्णाची पूजा एवढी कठीण आहे का? फलम पुष्पम पत्रम पुष्पम फलम तोयम, परमेश्वराला एवढं बास आहे हो. आणि तेवढंच परमेश्वर म्हणतायत की तुम्ही अगदी 56 भोग, जसे मी तुम्हाला म्हटलं इस्कॉन मध्ये, मग अगदी ते दाखवले जातात परमेश्वराला. पण परमेश्वराला एवढं सगळं नकोय. तुम्ही नैवेद्य दाखवून त्याचं ते अन्न ग्रहण करणं ही खूप चांगलीच गोष्ट आहे, परंतु एक पत्र, एक फूल, एक पान आणि थोडं पाणी भगवंताला, तेवढी सुद्धा पूजा तुम्ही भगवंतांची करू शकता.
आणि मग या भक्ती मार्गावरती दुसरं काही नाहीये, खूप सोपी आहे हो ती. तुम्ही अगदी नामस्मरण हा यज्ञ जो कलियुगाचा दिलेला आहे तो तुम्ही अगदी मनापासून, मग त्याला सुद्धा काही बंधनं नाही ठेवली हो भगवंतानी, की तुम्हाला काही नाहीये कठीण त्याच्यामध्ये, की तुम्ही अगदी असंच केलं पाहिजे आणि शुद्ध होऊन सोहळ्यामध्ये आणि असं नाही हो. मन शुद्ध, मन चंगा तो काकोटी में गंगा, तसं आहे ते, की तुम्ही अगदी मनापासून सकाळी उठून त्या मी जसं तुम्हाला म्हटलं ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही एक माळ जप करी गेलात तरी तुमची प्रचिती, तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही मला सांगाल. इतकी ते सुंदर आणि इतका सुंदर अनुभव तुम्हाला येईल की तुम्ही जेव्हा ते नामस्मरण कराल तेव्हा पूर्ण म्हणजे असं वाटेल की मला स्वतःला मी अनुभव सांगते की संपूच नाही, आपण हे करत राहावं. इतका सुंदर अनुभव येतो, कारण त्या त्या वेळेचं महात्म्य असतं आणि आपण ते तेव्हा नामस्मरण सुरू करतो. मग हे प्रत्येकाचं, आणि शेवटी मी म्हटलं की हे भक्तीचे टप्पे आहेत आणि कुठेतरी श्रद्धा, आणि मग ती श्रद्धाच तुम्हाला त्या प्रेमाकडे, कृष्ण प्रेमाकडे घेऊन जाते, की अगदी प्रेम कसं परमेश्वरावर बसतं. मग ती त्या टप्प्याटप्प्याने जातं, की कुठे तुम्ही विश्वास ठेवता परमेश्वरावर, कुठेतरी माहिती असतं की परमेश्वर आहे आणि आपली काळजी घेतोय. या गोष्टींची जेव्हा अनुभूती येते, या गोष्टींना जेव्हा मानलं जातं आणि परमेश्वरच सगळ्याचं मूळ आहेत हे जेव्हा हे परमतत्व जेव्हा मनुष्य जाणतो, तेव्हाच मग तुम्ही त्या कृष्ण भक्तीपर्यंत आणि कृष्ण प्रेमापर्यंत पोहोचू शकता. आणि आज पुढे जाऊन आपण या विभूती योगाबद्दल तेच शिकणार आहोत. आणि म्हणून या विभूती योगामध्ये आता सुरुवात करतोय की परमेश्वर स्वतः, मग याच्यामध्ये काय सांगतायत की जो परमेश्वर, ज्याला कसं जाणू शकताय तुम्ही. आणि म्हणून या म्हणजे या 10व्या अध्यायामध्ये आज तुम्ही चतुश्लोकी गीता शिकणार आहात, की ही छोटी गीता म्हणजे या 4 श्लोकांमध्ये सगळी गीता दडलेली आहे. आणि अशा प्रकारे या चतुश्लोकी गीतेचं आपण आज या 10व्या अध्यायामध्ये 8, 9, 10, 11 हे श्लोक अत्यंत आपण जे मी वाचताना जे अत्यंत महत्वाचे श्लोक, आणि त्याच्यामध्ये ही गीता दडलेली आहे. जसं मी म्हटलं दुसऱ्या अध्यायामध्ये गीतेचा सार आहे, 18वा अध्याय हा पूर्ण गीतेचा सार पुन्हा सांगतो, तसं ही चतुश्लोकी गीता आहे. या 4 श्लोकांमध्ये सगळ्या गीतेचं वर्णन केलेलं आहे. म्हणून परमेश्वर इथे म्हणतायत, परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय मित्रा, पराक्रमी अर्जुना, माझे परम वचन पुन्हा ऐक, जे मी तुझ्या हितासाठी घेऊन आलेलो आहे. मी तुला हितासाठी तुझ्या देतो आहे, आणि जे ऐकून तुला अत्यंत आनंद होईल. जसं मी म्हटलं की परमेश्वराचं भजन हे खूप, मग हे जसं तुम्ही आता बघता की मग तुम्ही आपल्या मटेरियल, आपल्या भौतिक जगामध्ये तुम्ही सुख दुःखांचं, जसं काल आपण ती सायकल बघितली आणि त्याच्यावरनं जसं की थोडी सुख आहेत, दुःख आहेत, म्हणजे त्या गोष्टीकडे तर तुम्ही जेव्हा स्वर्गयुगामध्ये, स्वर्गलोकामध्ये जाऊन उपभोगता आणि पुन्हा या मृत्यू लोकावर येता, आणि तसंच या मृत्यू लोकावर, या दुःखालयामध्ये हे सुख दुःख म्हणजे सुख आहेत जी खूप क्षणभंगूर आहेत. आणि मग या सुख दुःखांना कशा प्रकारे तोंड दिलं जातं आणि कशा प्रकारे, की म्हणून त्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे, तो श्लोक जो पहिला वाचलाय की शृणू, की तू ऐक, मी जे तुला सांगतोय. प्रत्येक कितीतरी अध्यायांची सुरुवात अशी झालेली आहे की शृण म्हणजे तू माझं ऐक, तर शृणू, की मी हे तुला सांगतोय हे तुझ्या हितासाठी सांगतोय. आणि हे मी तुला का सांगतो आहे, तर त्याला तुझ्या फायद्याकरता आहे, तुला सांगतोय मी. आणि जसं आपण बघतो की सूर्याला, की परमेश्वर, जसं मी म्हटलं की परमेश्वराचं हे ब्रह्मरूप आहे, आणि हे ब्रह्मरूप जसं ब्राह्मणाचं रूप, आणि आपण सुरुवातीच्या या 3 टप्प्यामध्ये जसं बघितलं की सूर्य आहे, आणि काही जण हा सूर्याचा प्रकाश म्हणजेच, चला की सूर्याने प्रकाश दिलेला आहे. पुढे जाऊन काही जण या सूर्य म्हणजे सोर्स बघायला बघतात की सूर्याला, आणि मग पुढे जाऊन सूर्याचं दर्शन, की आतमध्ये सूर्य, की सूर्यावर जाऊन काय आहे सूर्य हे जाणायला बघतात. आणि मग या 3 टप्प्यांवर जसं भगवान परमेश्वर या रूपामध्ये दिसतात, तसं आपण सूर्याला पाहू शकतो का? जसं हा सूर्य प्रकाश दिला जातोय, भगवंत सांगतायत की तुझ्या फायद्यासाठी हे मी तुला ज्ञान देतोय आज, की जे ज्ञान ऐकून तुला अत्यंत आनंद होईल, आणि हे तुझ्याच हिताकरिता मी तुला सांगतो आहे. जसं आपण सूर्याला बघू शकत नाही, की सूर्याचा प्रकाश दिसतोय सगळीकडे, परंतु सूर्य देवाला, की एक डिस्क दिसते आपल्याला सकाळी उठल्या उठल्या, पण कोणी सूर्य देव त्याच्यामध्ये बघू शकतोय का? नाही. कारण ती अप्रत्यक्षरित्या, म्हणजे तो सूर्यदेव जो प्रकाश आहे हा सूर्यदेव मानला जातोय. आणि सूर्य चंद्र जे आपल्याला इंद्रदेव, मग या लोकांमध्ये मग हे सगळे देवी देवता किंवा हे सगळे ग्रह किंवा ते देवतेच्या रूपात आपण बऱ्याच सिरियल्स मध्ये मग ते चंद्रदेव, सूर्यदेव हे मनुष्याच्या रूपामध्ये दाखवले जातात. पण आपण प्रत्यक्ष सूर्यदेवाला पाहू शकतो का? नाही. म्हणून अशा या फायद्याकरता, की तुला हे जाणून घेण्यासाठी की हे ज्ञान काय आहे, मग ते तुला दिसू शकत नाही, कारण तुझी इंद्रिय खूप मर्यादित आहे, तुझे सदोष इंद्रिय आहेत, त्याच्यामुळे तू सूर्य देवाला बघू शकत नाहीयेस. आणि म्हणूनच तुला हे ज्ञान ग्रहण करण्यासाठी, की हे परम ज्ञान, की अजून त्याच्यामध्ये काय दडलेलं आहे हे मी तुला अजून तुझ्या हितासाठी सांगतोय. आणि मग पुढे जाऊन भगवंत म्हणतायत, नमे विदुः सुरगणाः
प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. देवतांच्या यजमानांना किंवा महान ऋषींनाही माझे मूळ माहित नाही, कारण प्रत्येक बाबतीत मी देवतांचा आणि ऋषींचा उगम आहे. कारण की देवतांना आता आपण कुणाला जाणू शकत नाही. इथे चित्र दिसतंय, या चित्रामध्ये कोण दिसतंय तुम्हाला? कोणी सांगू शकेल कोण आहे? नाही, देवकी माता आहेत या, ज्या गरोदर आहेत, ज्यांच्या पोटात कृष्ण बाळ वाढतायत. आणि या कृष्णाला बघायला म्हणजे की जसं मी तुम्हाला म्हटलं की वासुदेव आणि देवकीला प्रत्यक्ष परमात्म्याचं दर्शन दिलेलं आहे आणि त्यांनी परमात्म्याचं दर्शन देऊन त्यांना सांगितलेलं आहे की मी तुझ्या पोटी जन्माला येतोय. आणि मग देवकी म्हणतेय की बाळकृष्णाच्या रूपात तू माझ्या पोटी जन्माला यावंस. आणि म्हणून तो छोटासा बाळकृष्ण नंतर झालेला आहे आणि तो त्यांच्या पोटामध्ये वाढतो आहे आणि तो त्यांच्या पोटातून म्हणजे तो जन्म घेणार आहे देवकी मातेकडून. आणि मग हे अगदी सगळं बंद करून मी ज्यांना देवी देवतांचं मूळ आहे कृष्ण, की इतकं कुतूहल होतं की सगळे देवी देवता तुम्ही बघाल वरती की जिथे देवकी माता बसलेल्या आहेत तिथे सगळे देवी देवता की ब्रह्मा विष्णू महेश की सगळे तुम्हाला म्हणजे ब्रह्मा प्रत्यक्ष आणि इतर देवता नारद मुनी आणि हे सगळे जण भगवंतांचा जन्म होणार आहे तर भगवंतांचं दर्शन घ्यायला आलेले आहेत की इतके आसुसलेले आहेत भक्त दर्शनाला. आणि म्हणूनच की ह्यांचं जाणणं म्हणजे या देव ऋषींचं मूळ की सगळ्याचं मूळ मी आहे. आणि आता आपण म्हणतो की पिढ्यानपिढ्या जसं आपले आजी आजोबा आहेत किंवा आपले आई वडील, आपण आपले पेरेंट्स, मग आपण यांना जाणणं म्हणजे या पिढीला जाणणं किंवा आपण म्हणतो ना की यांचं आता मी तुम्हाला कुठल्या एक उदाहरण देण्याचं मी प्रयत्न करते, एक स्लाइड दाखवण्याचं तुम्हाला. मग ते एक सेकंद द्या. एक सेकंड. हा अच्छा खालीच आहे. ओके, त्याची स्लाइड नाही 10.3च्या हे नाही. तर परमेश्वर सांगतायत इथे की देवतांच्या यजमानांना म्हणजे इथे परमेश्वराला भेटायला आलेले देवी देवता आणि त्या देवतांचा मी ऋषींचा मी ह्या देवतांचा ऋषींचा उगम आहे. जसं परमेश्वराला जाणणं म्हणजे आपण म्हणतो की आपण आपल्या आधीच्या पिढीला किंवा आपले आधीचे पणजोबा आणि मग या पिढ्यांना जाणणं किंवा यांना आपण प्रत्येकाचा स्वभाव म्हणजे शेवटी एकत्र राहून स्वभाव वगैरे जाणू शकतो, परंतु आपण त्यांना आपण त्या पिढीला किंवा आतल्या पिढीला जाणणं आपल्याला शक्य आहे का? किंवा आपण त्यांना ज्यांना बघितलेलं नाहीये त्यांच्याबद्दल काही माहिती नाहीये तर त्यांना जाणू शकतो का? तसं परमेश्वर इथे म्हणतायत की मी सर्वोच्च नियंत्रक आहे आणि मला जाणणं शक्य आहे का? म्हणजे मी तर सगळ्यांना जाणतोय, मी तर सगळ्यांना बघतोय. जसं आपण कालच्या काही की परमेश्वराला जाणणं हे कुणाला शक्य आहे आणि म्हणून परमेश्वर स्वतः मग विभूती दाखवून आणि ऐश्वर्य मग हे का सांगायची गरज पडली? तर परमेश्वर पुढे जाऊन सांगतायत की जो मला अजन्मा अनादी सर्व जगाचा परम प्रभू म्हणून जाणतो तो मनुष्यामध्ये भ्रमित नसलेला सर्व पापातून मुक्त होतो. मग जसं मी म्हटलं की परमेश्वराला कोणी शक्ती मानतंय आणि कोणी या भ्रमामध्ये आहे की मी देव आहे आणि मग जे अशा प्रकारचे जे नास्तिक लोक आहेत की ज्यांना परमेश्वराला मानायच नाहीये, त्यांचं त्यांच्या हातात नाहीये परमेश्वराचं काही, की ज्यांना पुढे जाऊन स्वतःच्या वृत्तीमध्ये बदलच करायचा नाही. तुमच्या हातात दिलेलं आहे सगळं, पण तुम्ही त्याच्या कशा प्रकारे तुमच्या भावनांमध्ये आणि स्वतःमध्ये काय बदल करताय ते तुम्हाला की परमेश्वर स्वतः सांगतायत. स्वतः जर परमेश्वरांनी 8व्या-9व्या अध्यायापासून सुरुवात केली आहे की अर्जुन म्हणून इथे पुढे जाऊन शास्त्राचा सुद्धा एक आधार घेऊन सांगतायत की हे सगळेजण की नारद मुनी ऋषी इतर ऋषी सांगतायत, पण आज हे परमेश्वराच्या स्वतः मुखकमलातून हे आलेली गीता आहे आणि या मुखकमलातून ते स्वतःचं ऐश्वर्य की मी काय आहे, मी आधी नाही, मला मध्य नाही, मी अंत नाही, मला की माझी सुरुवात नाहीये, माझा अंत नाहीये, माझ्यात मध्य नाहीये. आणि अशा प्रकारे परमेश्वर सांगतायत की मी अजन्म आहे. जसं मी परवाच्या अध्यायात की हे काही काही आणि खूप रिपिटेशन आहे. तुम्हाला मी 2-3 श्लोकांचं सांगणार होते की कसं रिपिटेशन आहे की 6.47, 9.34 आणि 10.7 हे श्लोक किती साम्य आहे की या श्लोकांमध्ये जे साम्य आहे की आपण कालच्या श्लोकात बघितलं मन्मना भव भक्तो मध्या जिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी युक्तैव मात्मान मत्परायणः
तसंच 6.47 मधला श्लोक आहे. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मनः रात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्ततमो मतः, की तू मला अर्पण कर, माझ्यामध्ये समर्पित हो. आणि तसाच हा 10.7 श्लोक आहे जो चतुश्लोकी गीतेच्या आधी, एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोविकंपेन योगेन युज्यते नात्र संशयाः. आणि मग याच्यात काही संशयच नाहीयेत. आणि परमेश्वर स्वतःच्या विभूतीचं वर्णन करणार आहेत आणि परमेश्वर स्वतःचं ऐश्वर्य दाखवणार आहेत. आणि म्हणून परमेश्वर म्हणतायत, जो मला अजन्म अनादी सर्व जगाचा परम प्रभू म्हणून जाणतो, तो मनुष्यामध्ये भ्रमित नसलेल्या सर्व पापांपासून मुक्त होतो. आणि हे मुक्त होणं, आणि मग मुक्त होणं म्हणजे काय, तर परमेश्वराचा जो परमेश्वराला जाणतो, की ज्याचा भ्रम दूर झालेला आहे, की सात्विक, राजसिक आणि तामसिक जसा या गुणांचा प्रभाव आपण बघितला. आणि प्रभावाखाली जेव्हा या तामसिक गुणाखाली, या तामसिक गुणांमध्ये जेव्हा भ्रम काहीतरी असतो, की एखादी व्यक्ती फक्त या भ्रमात असते, की हो हे माझ्याकडे सगळं आहे, हे माझं आहे, किंवा मग अर्धवट झोपेमध्येच म्हणजे अज्ञानच असतं. जसे मी काही चित्र तुम्हाला दाखवली, की मग बाहेरच्या विश्वाचा काही संबंधच नसतो आणि मग कुठलीही वाईट गोष्ट करायलाही ढजावलं जातं. आणि अशा प्रकारे मग इतका तो त्रिगुणांचा प्रभाव असलेला त्याच्यावरती मग त्या सात्विकतेकडे, मग अकर्माकडे कसं वळलं जातं, हे परमेश्वर स्वतःचं ऐश्वर्य सांगून आज सांगणार आहेत. की म्हणून परमेश्वर अर्जुनाला परत परत या अध्यायांमधून सांगतायत, की तू ऐक मी काय सांगतोय, की परमेश्वराचं बीज, मग जसं परमेश्वरांनी सांगितलंय की 7व्या अध्यायामध्येच मला की मी पिता आहे, की माझ्या श्वासापासून बरीच सगळी जगं निर्माण झालेली आहेत. आणि महाविष्णू आणि जसं मी म्हटलं की गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू हे प्रत्येक युगामध्ये आहेत, या प्रत्येक जगामध्ये आहेत. आणि ज्याप्रमाणे ह्या सगळ्याचा ज्या उत्पत्ती केली जाते, ब्रह्मापासून उत्पत्ती केली जाते, पण प्रथम क्रिएटर हे भगवंत आहेत, हे विष्णू आहेत. आणि त्यांच्या बेंबीतून जे कमळ निघून आणि त्यांच्या बीजापासून या सगळ्याची उत्पत्ती झालेली आहे. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी परमेश्वर हेच सांगण्याचा प्रयत्न करतायत की, आणि मग हे महान ऋषी, आणि मग या महान ऋषी किंवा 7 महान ऋषी आहेत, त्यांच्या आधी मग हे कुमार आणि महर्षी, त्याच्यानंतर मनु ज्यांचा जन्म, की ज्यांचा मनु हे मनुष्याचे वडील, आणि 4 जसं मी म्हटलं की इक्ष्वाकू आणि यांना जी गीता आधी सांगितली गेली तिथे ती कुठेतरी खंडित झाली होती. आणि मनु जे मानव जातीचे पूर्वज आहेत, यांची सगळी माझ्या मनातून यांचा जन्म झालेला आहे, की मनुची निर्मिती झालेली आहे भगवंतांपासून. म्हणजे प्रथम क्रिएटर हे मनुचे आहेत, हे भगवंत आहेत. आणि मग कुठेतरी या ग्रहांमधील सर्व प्राणी त्यांच्यापासून अवतरलेले आहेत. मग हे जीव सगळे या मनुपासून अवतरलेले आहेत. आणि ही प्रकृती, आणि मग जसं मी म्हटलं की या भगवंतांच्या शक्तीमध्ये, जसं पराशक्तीमध्ये, की पराशक्तीमध्ये हे सगळे जैवी आणि हे सगळे जीवित आहेत, की जे सगळे जीवित या सगळ्या अपराशक्तीमध्ये राहत आहेत आणि या भौतिक जगामध्ये राहत आहेत. पण निर्मिती कुठून झालेली आहे, जीवित निर्मिती कुठून झाली आहे, तर भगवंतांपासून, भगवंतांच्या या अंतरंग शक्तीपासून झालेली आहे, पराशक्तीमध्ये आहे. म्हणून की या प्रत्येकातून, प्रत्येक गोष्टीतून भगवंत सांगू इच्छितात की कशा प्रकारे ते त्यांच्या विभूतींचं दर्शन द्यायची का गरज आहे आणि काय आहेत त्यांच्या विभूती. आणि परमेश्वर जे सर्वांना, ज्यांना जाणण्याचा प्रयत्न करत आहात, जे अजाणतेपणे, की ज्यांना परमेश्वर कोण आहे तेच माहित नाही, मग आपण म्हणतो की या कर्मामध्ये जे केलं आहे, मग आपण जे प्रारब्ध आणि मग भोग, की या प्रत्येक कर्माचे भोग भोगले जातात, किंवा मग आता या पापाचे, आणि जे लोक मग या कुठेतरी भ्रमामध्ये जगता आहेत, ते कुठेतरी मग त्यांच्या संस्कारामध्ये, त्यांच्या ज्ञान संस्काराचं कुठेतरी अधःपतन होऊन मग वाईट गोष्टी घडतायत, आणि मग त्याचे भोग या जन्मीही भोगले जातात, तसे पुढच्या जन्मीही भोगले जातात. हे या आयुष्यातच, जसं मी त्या ब्राह्मणाचं सांगितलं की जसं त्याच जन्मी त्याला ते भोग भोगायला लागले, की मग जे आहे ते तुम्हाला त्या पापकर्माची फळं ही इथेच भोगायची आहेत, ते प्रारब्ध इथेच भोगायचं आहे. आणि मग ते पुढच्या जन्मी सुद्धा त्याचं जे काही असेल त्याचं माप मोल त्याच्यामध्ये असतं, जशा प्रकारे ते भोगायला लागतं आणि ते भोग वाट्यास येतात असतील. आणि म्हणून या 10.7 श्लोकामध्ये भगवंत सांगताय तिथे, एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोविकंपेन योगेन युज्यते नात्र संशयः. जो माझा हा महिमा आणि सामर्थ्य जाणतो, तो अखंड भक्ती सेवेत गुंततो, यात शंका नाही. हे कोणाचं चित्र दिसतंय माहितीये इथे? इथे भगवंत श्रीकृष्ण आणि बलराम
जेव्हा मथुरेला परत आले, जेव्हा मथुरेमध्ये आले कंसाचा वध करायला, जेव्हा वृंदावनातून ते दोघं जण जेव्हा मथुरेमध्ये आले, तेव्हा सगळे मथुराजन अक्षरशः त्यांना लोटला होता जनसमुदाय. ह्या ज्या चित्रामध्ये दिसतंय की अक्षरशः लोक वरून म्हणजे सगळे व्यासमुनींनी जे वर्णन केलेलं आहे की काना कोपऱ्यातून म्हणजे सगळा जनसमुदाय त्यांना बघायला लोटला होता. पण प्रत्येकाला कृष्ण दिसत होते. प्रत्येकाच्या मनामध्ये तो भाव होता आणि प्रत्येकाला की मग जो अखंड भक्तीमध्ये कृष्णांच्या होता, की मग सूर्य जसा सगळ्यांना आपल्याला कुठेही असलो तरी जसा सूर्य आपल्याला दिसू शकतो. सूर्याचं दर्शन हे तुम्ही जगामध्ये कुठेही असाल तरी तुम्हाला सूर्याचं दर्शन हे होतं. आणि तसं परमेश्वर हे कुठूनही मग त्या जनसमुदायामध्ये कुठेही माणूस कुठेतरी मागे असू दे, कुठे वरती असू दे, पाठीमागे पण त्याला कृष्णाचं दर्शन होत होतं. आणि म्हणूनच परमेश्वर की जो माझा हा महिमा आणि सामर्थ्य जाणतोय त्याला परमेश्वराचं दर्शन आणि परमेश्वराच्या सेवेमध्ये जो गुंतो आहे त्याला हे जाणणं हे अगदी शक्य आहे. त्यात काहीच संशय युजंते नात्र संशय की यात काहीही शंका नाहीये. आणि मग पुढे जाऊन जसं मी म्हटलं या चतुश्लोकी गीतेची सुरुवात जी होतीये ती का होती आणि काय भगवंतांनी त्याच्यात सांगितलंय. अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. इथे आता आपण या 4 श्लोकांमध्ये परमेश्वराशी असलेला संबंध, त्याचं असलेलं प्रयोजन आणि त्याचं असलेलं परमेश्वराचं असलेलं की एक मिनिट मी त्या वहीमध्ये एका दिलंय 2 श्लोकांचा अजून उल्लेख आहे. तर एनिवे या चतुश्लोकी गीतेमध्ये परमेश्वराशी असलेला संबंध काय आहे, त्याचा अभ्युदय आणि प्रयोजन म्हणजे काय, तर परमेश्वराशी आपला असलेला संबंध, त्याच्याशी निगडीत असलेल्या क्रिया, त्याच्याशी निगडीत असलेल्या ऍक्टिव्हिटीज आणि मग शेवटचा गोल काय आहे, परमेश्वराशी काय साधायचंय, परमेश्वराच्या मग या सगळ्या मार्गांनी काय साधायचंय परमेश्वराबरोबर, तर प्रयोजन काय आहे त्याचं. जसं अभ्युदय म्हणजे त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज परमेश्वराशी भक्ती साधण्याचा मग काय आहे, तर परमेश्वराशी संबंध साधायचा आहे आणि कृष्ण भक्ती, मग त्या भक्तीच्या मार्गाने अभ्युदय कशाने साधायचंय, तर भक्तीने साधायचंय, कृष्णाशी भक्तीने साधायचंय. आणि मग शेवटचा गोल काय आहे, तर कृष्ण प्रेम, कृष्ण प्रेमामध्ये रंगून जायचंय, भगवंतांच्या प्रेमामध्ये लीन व्हायचं आहे. आणि हा जेव्हा संबंध प्रभुपाद याच्यासाठी उदाहरण देत आहेत की एका मुलाचं आणि मुलीचं उदाहरण देतात, मग याच्यामध्ये संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन काय आहे. संबंध काय, तर मुलगा मुलगी भेटलेले आहेत, मुलगा मुलगी भेटून त्यांना एकमेकांना आवडून ते लग्न करतायत, हा त्यांचा संबंध निर्माण झालाय, लग्न संबंध निर्माण झालाय. पुढे जाऊन अभ्युदय म्हणजे काय, तर एकमेकांना जाणतायत, ते एकमेकांच्या जबाबदाऱ्या उचलतायत, एकमेकांची मनं जपतायत आणि जबाबदाऱ्या सगळ्या उचलून संसाराच्या सगळ्या जबाबदाऱ्या उचलतायत, बरोबरीने संसार करतायत. हे त्यांच्या ऍक्टिव्हिटीज झाले अभ्युदय. आणि मग प्रयोजन काय आहे हो, की पुढच्या आपल्या वंशाला वाढीस लावायचंय, की कृष्ण भावना जेवढी मनामध्ये जोपासता येईल तेवढी जपायची आहे आणि मग ह्याच कृष्ण भावनेने भावी तशा पिढीला जन्म द्यायचा, की अशाच प्रकारे मग तो जो सत्संग आहे तो अजून पुढे वाढवायचा आहे. तर हे झालं प्रयोजन. आणि मग या चारही श्लोकातनं तुम्हाला तेच ऐकायला मिळणार आहे. अहम सर्वस्य प्रभवो, मी सर्व आध्यात्मिक आणि भौतिक जगाचा उगम आहे, सर्व काही माझ्यापासून उत्पन्न होते. जे ज्ञानी हे उत्तम प्रकारे जाणतात ते माझ्या भक्ती सेवेमध्ये रमतात आणि मनापासून माझी पूजा करतात. मग इथे कुठेतरी तो संबंध स्थापायला सुरुवात झाली की जे आधी जाणतायत का भगवंताला, भगवंतांवर विश्वास आहे का, भगवंतांना मानतायत का. मग ते मानणं खूप गरजेचं आहे. मग ते मानणं कशात असतं हो, की नुसतं गॉड रिअलायझेशन म्हणजे भगवंताला जाणणं म्हणजे काय, नुसतं प्रेम. मग अध्यात्मामध्ये प्रेम तसं नसतं, मग ते कुठेतरी तुमच्या सेवेमध्ये दिसू दे. अध्यात्मामध्ये कृष्ण हे नुसतं एका काय म्हणतो ना आपण की लव्ह ॲट फर्स्ट साईट असं नाहीये हो. ते कुठेतरी मग तुम्हाला भावना गुंतायला लागतील. आणि हे भगवंत स्वतः सांगतायत की भगवद्गीतेला कृष्णाने लिहिलेलं प्रेमपत्र म्हटलेलं आहे. इतकं सुंदर उदाहरण दिलेलं आहे, इतकी सुंदर उपमा दिलेली आहे की भगवंतांनी हे प्रेमपत्र लिहिलेलं आहे आपल्याला. आणि तुम्ही कसे या प्रेमामध्ये स्वतःला लीन करू शकता, कसे तुम्ही स्वतःला प्रेमामध्ये गुंतवू शकता, तर त्याच्यासाठी फक्त तुम्ही काय अगदी बघून आणि भगवंतांच्या सौंदर्याला भुलून नाही हो, तर भगवंतांच्या भक्तीमध्ये कसे रममाण होत आहे आणि भगवंतांच्या भक्तीत जाण्यासाठी त्यांच्या सेवेमध्ये कसे लीन होत आहे. जसं आईला मुलावर खूप प्रेम असतं हो,
पण ती मुलाचं तेवढं संगोपन करत असते. ती मुलांच्या सेवेमध्ये म्हणजे ते करण्यामध्ये ती इतकी गुंग असते आणि मग ते कुठेतरी प्रेम आणि तिच्याबद्दलचं एक वेगळं जसं सेवेमधून प्रेम सांगण्याचा उद्देश की हे जे भगवंत जसे करतायत की भक्तांवर भगवंतांचं खूप मनापासून प्रेम आहे. जसं काल मी म्हटलं की जसे परमात्मा आहेत की जसं काय म्हणतो ना आपण की जिथे आहे की दगड माती परमेश्वराला सगळे सारखे आहेत. मग परमेश्वर सगळ्यांना ते ज्ञान देतोय आणि परमेश्वराला कुठेही त्यांनी कुठल्याही प्रकारचा पार्शिलिटी केलेली नाही आणि कुठल्याही प्रकारचं नाही. पण भक्त मात्र विशेष आहे तो भगवंताना. आणि म्हणून हा विशेष ही संज्ञा काल मी जे वाचत होती की ही विशेष ही संज्ञा ही फक्त भक्तांसाठी आहे. कारण मग ती कृष्ण भावना फक्त त्या भक्तांमध्ये दिसते. आणि म्हणूनच पुढे जाऊन की मग हे संबंध आणि कशा प्रकारे ह्या अभ्युदयाकडे त्याचं मार्गक्रमण होतं. मच्चित्ता मद्गद प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन मला शरण जाते आणि ते एकमेकांना ज्ञान देणारे आणि माझ्याबद्दल संवाद साधत खूप समाधान आणि आनंद व्यक्त करतात प्राप्त की मग माझ्याविषयी बोलण्याने त्यांना इतका आनंद प्राप्त होतो. अहो आपण रोजच्या रोज या भौतिक जगामध्ये मला सांगा कुणाला वर्तमानपत्र वाचावं असं वाटतं का हो सध्या? मला सांगा मी तर कित्येक वर्ष आता म्हणजे या कोविड पासून तर मला वाटतं 2 वर्षात मी हातातच नाही घेतला. आम्ही मध्ये तर बंदच अजिबात केलं. नाही. पण तो टीव्ही सुद्धा मी 5 मिनिटं पण नाही त्या बातम्या किंवा ऐकवत नाहीत की बघवत नाहीत. काय आहे खरंय. हो हे सगळं दुःखालय का म्हटलंय? कुठल्या बातम्या असतात हो त्याच्यामध्ये? प्रत्येक पहिली बातमी की तुम्हाला दुःख देणारीच असते हो ती बातमी. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय मिळवू शकता तर फक्त दुःख. कारण खरं म्हणून भगवंताने की दुःखालयम हे अशाश्वत जग आहे की मग तिथे आणि ह्या कलियुगाचं कुठे चाललेलं आहे ज्या प्रकोपाला की म्हणून ते अक्षरशः ऐकवत नाही त्या. पण हेच तुम्ही जेव्हा भक्तीमध्ये रममाण होऊन की जेव्हा बघा तुम्ही की कीर्तनाचं आणि जे हे संवाद की भगवंतांविषयी जेव्हा बोललं जातं आणि कीर्तन ऐकलं जातं म्हणून या 9 भगवंतांच्या या 9 भक्ती सेवा की मग तुम्ही श्रवणम करा. बघा हा आपण हा अध्याय ऐकतोय मी माझ्या परीने खूप मनापासून अगदी मग आपण आपला भाव ओतून प्रयत्न आणि तो आपोआप ओतला जातो. जेव्हा आपण भगवंतांबद्दल बोलतो ते कुठेतरी आतून इतकं येतं की त्याला काही त्याला एक्सप्रेस करायला शब्दच कमी पडतील. मग इतकं आपण रममाण होऊन भगवंतांविषयी बोलतो किंवा मग ते कीर्तन ते भजन काल की म्हणजे केशव माधवा जी म्हणते तेव्हा इतकं आर्त व्हायला होतं की कुठेतरी तुझ्यासारखा तूच देवा तुला कुणाचा नाही रे हेवा. की खरंच तुला कोणाचा हेवा नाही आणि हे म्हणताना अगदी भरून येतं म्हणजे की खरोखर माणूस कसा माणसाच्या जीवावर उठलेला की भगवंत नाही हो कोणाचा. म्हणून भगवंत परत परत अर्जुनाला तेच की तुला माझा मत्सर नाहीये. कारण द्वेष ही भावना इतकी वाईट आहे की ती मनातनं काढलीच पाहिजे आणि या द्वेषाचं परिणिती भयंकर वाईट आहे. म्हणून प्रत्येक जसे हे 5 बाकी 6 गुण सांगितले की ज्याची परिणिती होऊ शकते भक्ती मार्गाने पण द्वेष हा वाईट त्याची मुळापासून जसं मी म्हटलंय झाडाचं उदाहरण की झाड की हे वाईट झाड मग एखाद्या जर त्या गोष्टीला आपल्याला मुळापासून काढायचं असेल मग ते मुळापासूनच ते उपटून काढलं पाहिजे. तसं या द्वेषाला मनातून मुळापासून उपटून काढलं पाहिजे. आणि म्हणून की माझ्या या शुद्ध भक्तांचे विचार आणि म्हणूनच ही शुद्ध भक्तीमध्ये कसं रममाण तर हे कीर्तनम श्रीला प्रभुपाद दिसतायत चित्रामध्ये की किती कीर्तनं केलीस किती संकीर्तनं केली की नाच की भगवंतांच्या भजनामध्ये नाच करून रममाण झालेले आहेत आणि सगळे बघा कसे हसतात आणि तल्लीन झालेले आहेत. अहो तिथे तर त्यांना कृष्ण कोण आहे ते सांगण्यापासून तयारी होती प्रभुपादांची की महाभारत माहित नाही की कृष्ण कोण आहे माहिती नाही पण बघा निष्ठा बघा श्रद्धा बघा की तुम्हाला कशा प्रकारे शांती आणि पीस ऑफ माइंड मिळण्याचं की प्रभुपादांचे तुम्ही एक एक लेक्चर्स ऐकायला खूप सोपे आहेत हो. इतके सोपे ऐकायला इतके शुद्ध आणि साधे शब्द आहेत ना की अगदी प्रभुपाद आपल्याशी गप्पा मारतायत आणि प्रभुपाद सांगतायत इतक्या सोप्या शब्दातनं सांगितलंय. तुम्ही प्रभुपाद वाणी ती मला वाटतं लिंक मी शेअर केली आहे परत एकदा ट्राय करते की गेलंय की मी बघते एकदा आणि नक्की तुम्हाला करते पण त्याच्यातले व्हिडिओज आणि ऑडिओज ऐका की खरोखर तुम्हाला एक छान अनुभव येईल आणि एक वेगळी अनुभूती येते. आणि मग अशा प्रकारे या भक्तीच्या मार्गातून आपण अभ्युदयाच्या मार्गाला आणि या भक्ती मार्गावर किंवा भक्तीच्या वेगवेगळ्या विविध सेवांनी आणि विविध ऍक्टिव्हिटीज विविध या क्रियांनी आपण भक्तीच्या मार्गावर कसे लीन होतोय आणि मग कुठेतरी आपल्या गोलाकडे आणि कुठल्या तरी आपल्या जेव्हा आपण म्हणतो ना की शेवट की या भक्ती मार्गामध्ये हव्या या शेवटच्या टप्प्यावर आपल्याला की समाधी जशी हा शेवटचा टप्पा आहे की आपलं गोल काय ध्येय काय आणि त्या ध्येयाकडे नेण्यासाठी
आणि मग ते अभ्युदय आपल्याला या प्रयोजनाकडे नेता आहे, की हे प्रयोजन ध्येय काय आहे त्याचं. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. जे सतत माझी भक्ती करतात आणि प्रेमाने माझी उपासना करतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. आणि म्हणून इथे प्रल्हाद महाराज, ध्रुव महाराज दिसतायत आणि देवी देवता दिसतायत की भगवंतांची पूजा करून, की मग मी त्यांना सांगतो की तुम्ही माझ्याकडे नक्की जे प्रेमाने भक्ती करतायत, मग ते दाखवायला नकोय, मग पुन्हा ते शो बॉटल स्पिरिच्युअलिझम नकोय, की मग देवी देवतांना सुद्धा त्यांना जाणायला किती, की देवी देवता हे साधी माणसं नव्हती, परंतु त्यांना जाणण्यासाठी पण आणि त्यांना शरण येऊन की परमेश्वराच्या जे सतत माझी भक्ती करतात आणि उपासना, जे ध्रुव महाराजांनी की फक्त भगवंताला जाणण्याची मनात इच्छा होती आणि तो संबंध प्रस्थापित करायचा होता भगवंतांची, की भगवंतांच्या भक्तीमध्ये मग ते आधी झाडाची पानं फळं खाऊन राहिले पण नंतर तेही मिळालं नाही. जसं काल मी माधवेंद्र पुरींचं सांगितलं तुम्हाला 9व्या अध्यायामध्ये, की कशा प्रकारे शुद्ध भक्तीमध्ये की तहान भूक हरपून गेलेली आहे, की काही खायला प्यायला पण इच्छा नाहीये, अशा प्रकारे भक्तीमध्ये. आणि मग परमेश्वराला काळजी आहे हो आपल्या भक्ताची, आणि मग ते दूध घेऊन आलेत परमेश्वर भक्तासाठी, की म्हणून भक्त परमेश्वर म्हणतायत की मला तुझ्या भक्तीची काळजी आहे, आणि म्हणून जे सतत माझी उपासना करतात त्यांना मी समज देतो की ते नक्की माझ्याकडे येऊ शकतात. आणि मग हा चतुश्लोकी गीतेमधला शेवटचा श्लोक म्हणजे या सगळ्यातनं की हा कसा संबंध प्रस्थापित करून ध्येयाच्या कडे वाटचाल करून देतो आहे. तेषामेव नुकंपार्थम अहम ज्ञानजवंतमहा नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. जसं परीक्षित महाराज इथे दिसतायत तुम्हाला की शुकस्वामींकडून सुखदेव स्वामींकडून त्यांना कसं कीर्तन म्हणजे कशा प्रकारे त्यांना ज्ञान मिळालं, की शेवटच्या 7 दिवसामध्ये मला तू ज्ञानी, मला तू सांग की मी कशा प्रकारे भगवंतांशी जोडला जाऊ शकतो आणि मी या काय करू या 7 दिवसामध्ये आणि मी कशा प्रकारे याचा सदुपयोग करू. आणि हे मग कीर्तन हे त्यांचं ज्ञान, हे ज्ञानी असल्यामुळे ते त्यांच्याकडून ऐकता आहे. त्यांच्याबद्दलच्या करुणेपोटी मी त्यांच्या हृदयामध्ये वास करून ज्ञानाच्या तेजस्वी दिव्याने अज्ञानातून जन्मलेल्या अंधकाराचा नाश करतो. मग ज्यांना हे संभ्रमामधून दूर यायचं असतं, की संभ्रमापासून ते दिव्य ज्ञानापर्यंत, तामसी वृत्तीचे लोक जसे अज्ञानी आहेत, अहंकारी आहेत आणि पूर्ण अंधकारामध्ये आहेत, परंतु परमेश्वरांनी गेल्या 9व्या अध्यायाच्या शेवटी सांगितले की जरी कितीही पाप केलेली असली आणि तू कितीही वाईट मार्गामध्ये अगदी केलेली असली तरी जेव्हा तू भक्तीच्या मार्गाला लागतो तेव्हा तो पुण्यवान आत्माच म्हटला पाहिजे. जसं वाल्याचे वाल्मिकी मी तुम्हाला उदाहरण देताना सांगते, तसं हे मोक्षारी मी तुम्हाला अजून 1-2 मृगारीची कथा सांगणार होती, की मृगारी ऋषींची कथा आहे की जे ज्यांची कथा अशी आहे की जे प्राण्यांना अर्धवट मारून आनंद घ्यायचे हो, की हा तरी वाटमारी होता आणि तो मनुष्याला ठार मारून त्यांचं सगळं धन वगैरे घ्यायचा. पण हे मृगारी ऋषी तर असे होते की त्यांनी अशा प्रकारे, मी 2 मिनिटं घेईन आणि गोष्ट पूर्ण करीन, मला कालच तुम्हाला सांगायची होती कशा प्रकारे सत्संगानी आणि नारद मुनींनी जसं वाल्या कोळ्यांचं मनपरिवर्तन केलं तसं मृगारी ऋषींना कसं सांगितलं की अशा प्रकारे अर्धवट मारलेल्या प्राण्यांना तो तडफडलेल्या अवस्थेत बघायचा आणि ती अवस्था तो आनंदाने बघायचा आणि त्याची कुठेतरी तृप्ती घ्यायचा. इतका नराधमी वृत्ती होती त्या मृगारीची. आणि जेव्हा हे नारद मुनी स्वतः जे बघायला येतात आणि तेव्हा त्याला दर्शन देतात, तेव्हा ते त्याला सांगतात की ह्याच्यातनं काय मिळवतोयस आणि तू हे ह्यांना का, प्राण्यांना का मारतोयस. तर त्यांनी सांगितलं हे मारून आणि मी करून आणि त्यांच्या ज्या कातड्यांनी वगैरे मी जमवतो आणि जे मी बनवतो त्याच्यातनं मी माझ्या माझ्या कुटुंबाचं सर्व हे करतो, पालन पोषण करतो आणि माझ्यावरती त्यांचे आहेत. तर मग नारद मुनी म्हणतात तू हे का करतोयस, मी तुला काही चांगल्या गोष्टी सांगतो आणि त्या तू करशील का. तर तू काही धान्य लाव आणि त्याला बीज देतात काही, आणि तू काही झाडं लाव आणि त्याच्यापासून जे अन्नधान्य मिळेल त्याचं तू दान कर आणि त्याचा तू व्यवसाय कर आणि दे. आणि मग आणि त्याला काही भजनं शिकवतात आणि त्याला काही अध्यात्माचं ज्ञान देतात आणि त्याला सांगतात की तू या ज्ञानाचा उपयोग करून तू भजन आणि कीर्तन कर. आणि मग अशा प्रकारे तो म्हणतो की यांनी माझं पोटपूजन होणार आहे का, माझ्या यांनी काही उपयोग होणार आहे का, माझ्या कुटुंबाचं मी पालन पोषण. कारण त्याची वृत्ती कशी असते तेव्हा तामसिक वृत्तीच असते. परंतु नारद मुनी म्हणतात, त्याला विश्वास देतात आणि मग तो स्वतःला जेव्हा त्या परिवर्तनाच्या मार्गावर आणायला जातो तेव्हा हळूहळू. आणि मग त्याची बायको म्हणते अहो किती मनुष्य, आणि मग गावोगावून की एका वाटमाऱ्यात एका
म्हणजे वाटसरूचं किंवा जो मारणाऱ्या जो प्राण्यांना मारणाऱ्या व्यक्तीचं परिवर्तन होऊन तो ऋषीमध्ये आणि तो चांगल्या भजनं गातोय. जेव्हा सारा गाव त्याला बघायला लोटलं आणि जेव्हा ते चांगलं दृश्य बघितलं की प्रत्येक जण काही ना काही दान स्वरूपात देत होतं. अन्न, धान्य, दूध आणि सगळं मिळत होतं. आणि म्हणून नारद मुनींनी ते कबूल केलं होतं आणि ते जेव्हा त्याला आश्वासन दिलेलं ते खरोखर येत होतं. त्या प्रचितीस येत होतं की मग त्याची पत्नी म्हणाली, "अहो, हे कितीतरी देतायत हो आपल्याला, हे आपल्याला मिळाल्यापेक्षा सुद्धा म्हणजे तुम्ही आधीचा व्यवसाय करून मिळवत नव्हता ते किती आपल्याला मिळतंय." आणि मग ते कुठेतरी दान करायला लागतात आणि ते गावोगावी जाऊन मग दान देतात. आणि अशा प्रकारे ह्या भृगारी ऋषींची कथा आहे की कशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये परिवर्तन घडून नारद मुनी, जसं मी म्हटलं की अकर्मी, की ज्यांना फक्त ज्यांचं मन परिवर्तन घडवून ज्यांना भक्ती मार्गावर आणतायत, असे हे नारद मुनी ज्यांचं थोर महिमा आपण ऐकतो की ज्यांचा वाल्याचा वाल्मिकी त्यांनी केला. आणि अशी ही भृगारी ऋषींची गोष्ट मला सांगायची होती. आणि म्हणून हे ज्ञानी लोक सांगायचं की त्यांच्या हृदयामध्ये वास करून मी त्यांना अज्ञानातून बाहेर काढतो. आणि मग त्यांना जे काही त्यांना वाईट अनुभव आला की जेव्हा पाणी मिळालं नाही परीक्षित महाराजांना म्हणून त्यांनी ती चुकीची गोष्ट केली आणि त्यांची वृत्ती कुठेतरी तेव्हा वाईट होती. परंतु त्यांना जेव्हा प्रचिती आली आणि तेव्हा त्यांना शाप मिळाला, तेव्हा त्याने जाणवलं आणि त्यांना मग मी 7 दिवसामध्ये काय करू शकतो. आणि मग ती ज्ञानी वृत्ती त्यांनी दाखवलेली की मग मला परमेश्वराचं ज्ञान मिळवायचं. आणि मग सुखदेव स्वामींना ऐकून त्यांनी परमेश्वराचं ज्ञान घ्यायला सुरुवात केलेली. अशा प्रकारे हे भगवंतांचं ज्ञान आणि भगवंतांचा महिमा ऐकून त्यांच्यामध्ये जे मन परिवर्तन आणि मग ही म्हणून अशी ही चतुश्लोकी गीता की ज्याच्यामध्ये आपण संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याच्याविषयी परमेश्वराच्या भक्तीमध्ये आणि या भक्तीच्या सेवेमध्ये गुंतून कशा प्रकारे आपण ध्येयाला जाऊ शकतो असं भगवंत अर्जुनाला सांगताय. आणि एवढं सगळं ऐकलंय अर्जुनाने. आता आता अर्जुन काय म्हणतायत की हे अर्जुनाने जाणलेलं आहे. आता अर्जुन जाणतोय की भगवंतांनी एवढं सगळं स्वतःच्या मुखातून सांगितलेलं आहे, इतक्या अध्यायातून की दुसऱ्या अध्यायापासून, की जिथे बुद्धियोग आहे, सांख्ययोग आहे, ज्ञानयोग, की तू कर्म संन्यास योग कर आणि तू भगवंतांच्या भक्तीमध्ये तू मला समोर ठेवून तू युद्धाला सामोरा जा आणि मला अर्पण कर तू तुझी कर्म. आणि हे सगळं ज्ञान घेत घेत आता अर्जुनाला ह्याची प्रचिती आलेली आहे आणि अर्जुनाला हे पूर्णपणे आता कबूल झालेलं आहे. अर्जुनाला पूर्णपणे मान्य आहे की परमम ब्रह्मम परमम धामम पवित्रम परमम भवान. अर्जुन म्हणाला तू परब्रह्म, परम परम निवास, शुद्ध करता, परम सत्य, शाश्वत आहात तुम्ही. आणि म्हणून परमेश्वराच्या मध्ये की शाश्वत दिव्य व्यक्ती आहे. पुरुषम शाश्वतम दिव्यम आदि देवमजम विभुम अहुस्त्वा मृषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषिम्. अर्जुन सांगतायत भगवंताला आता की अर्जुन म्हणाले की परब्रह्म तू आहेस, परम निवास तू आहेस, शुद्ध करता आहेस, तू परम सत्य शाश्वत असं आहेस, तू शाश्वत जग आहेस, तू शाश्वत व्यक्ती आहेस, तू आदिम देव आहेस, दिव्य आहेस, मूळ आहेस, तू अजन्म आहेस आणि तू सर्वश्रेष्ठ आहेस आणि तू सर्वव्यापी सौंदर्य आहेस. आणि हे परमेश्वर अर्जुन जेव्हा सांगतायत तेव्हा अर्जुन म्हणतायत की मी तर हे म्हणतोय कारण नारद आणि देवल व्यास या मुनींनी प्रत्यक्ष व्यास मुनींनी लिहून ठेवलेलं आहे. आणि हे सगळ्या ऋषींनी मुनींनी, कारण ह्याला कुठेतरी अर्जुन उगीच नाही हवे तीर मारते. अर्जुनाला सगळं माहिती आहे हो. अर्जुनाला भगवंतावर नितांत श्रद्धा आहे, नितांत विश्वास आहे. हे सगळं प्रयोजन कशासाठी आहे? हे प्रयोजन आहे हे सगळं आपल्याला कळावं. हे जे नास्तिक लोक आहे आणि जे स्वतःला देव मानून फिरत आहेत त्यांच्या काही धारणेमध्ये आणि त्यांच्या काही मानसिकतेमध्ये बदल घडवू शकतो का, आणि त्यांना काही कन्व्हिन्स करण्यासाठी आणि अशा प्रकारे मनुष्याला हे ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी अर्जुन पुढे जाऊन पण हा सगळं प्रयोजन केलेलं आहे. नाहीतर इथेच गीता संपली असती 10व्या अध्यायाला, की पुढच्या अध्यायांची 11व्या अध्यायापासून गरजच नव्हती. कारण झालं परमेश्वराचा महिमा कळलाय अर्जुनाला. परंतु नाही, पुढे जाऊन अर्जुनाला अजून जे प्रश्न आहेत ते फक्त आपल्यासाठी आहेत. आणि आता पुढे जाऊन अर्जुन जे काही मागतोय परमेश्वराकडे ते परमेश्वराच्या आपल्याला आपलं सांत्वन व्हावं आणि मनुष्याला या गोष्टी कळाव्या, ज्ञान व्हावं अजून. म्हणून पुढचे हे 12 पासूनचे नंतर 13 पासूनचे ज्ञानयोग आहेत बरेचसे. 11व्या 12व्या मध्ये आपण विश्वरूप बघणार आहोत 11व्या अध्यायामध्ये. परंतु म्हणून भगवंतांना सांगतायत तू आदिम देव आहेस, दिव्य आणि मूळ आहेस. आणि हे स्वतः नारद ऋषी, नारद मुनी, व्यासदेवांनी आणि या सगळ्या देवल ऋषींनी हे सांगितलं. पण आज तू तुझ्या मुखाने, तू तुझ्या स्वमुखाने मला हे सांगत आहेस. कारण ऋषींनी तर हे मान्य केलेलं आहे की तू यांचं मूळ आहेस आणि या तत्वाचं परम तत्व आहेस. हे भगवंतांना हे त्यांनी मान्य केलेलं आहे. पण तू स्वतः हे तुझ्या मुखातून मला सांगत आहेस तर मला हा महिमा पूर्ण मान्य आहे तुझा.
तू अगाध आहेस आणि तू दिव्य आहेस, तुझा हा दिव्य महिमा मला पूर्णपणे मान्य आहे. अशा प्रकारे अर्जुनाला सगळा हा भगवंतांचं परमतत्व अर्जुनाने पूर्णपणे जाणलेलं आहे. पुढे जाऊन अर्जुन म्हणतात, सर्व मे तर तम मन्ये यन्माम वदसी केशवः नहि हे भगवन व्यक्तिम विदुर्देव न दानवः. हे कृष्णा, तू मला जे काही सांगितलं आहेस ते मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकारतो. हे देवा, दानव किंवा देव तुझे व्यक्तित्व जाणत नाही. खरंच हे सर्वांचे मूळ, सर्व प्राण्यांचे स्वामी, देवांचे देव, हे परमपुरुष, विश्वाचे स्वामी तूच स्वतःला आपल्या सामर्थ्याने ओळखतोस. भगवंत ओळखतायत, कसे ओळखतायत ते ऐका आता. की भगवंतांनी ओळखलेलं आहे, की देवही जाणू नये, की भगवंतांना देव जाणायचा प्रयत्न करे. मग भगवंतांनी सांगितलं की देवी देवता या माझ्यापासून निर्माण झाल्या. भगवंतांचं जे चित्र मी त्या दिवशी दाखवलं, की ह्या सगळ्याचे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत. भगवंतांच्या सगळ्या देवी देवतांच्या तुम्ही भक्तीमध्ये दृढ श्रद्धा आपली निर्माण करा, पण सगळ्या पूजा जाऊन मला मिळतायत आणि म्हणूनच तूच स्वतःला आपल्या सामर्थ्याने ओळखतोस. मग हे परमेश्वराचं सामर्थ्य काय आहे, तर पुढे जाऊन परमेश्वराने सगळ्या विभूती दाखवलेल्या आहेत. परमेश्वराने सगळ्या दाखवलेल्या आहेत, की सगळ्या त्यांचे जे ऐश्वर्य आहे. एक सेकंद द्या मला, एक सेकंद. तर हे व्यक्तित्व जाणण्याचा प्रयत्न म्हणजे देवी देवतांनी पण नाही केलं, की तू जाणण्याचा, तू स्वतःचं सामर्थ्य ओळखून सांगतोयस. याच्या आधी म्हणजे जेव्हा आपण ही चतुश्लोकी गीता ऐकली आणि भगवंतांनी सांगितलं की भगवंत कसे जाणतायत, आपल्या भक्तालाही जाणतायत आणि भक्त कसा भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे लीन. याच्यावरनं एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिन, की एक चांभार होता बरं का, आणि एक ब्राह्मण होता. चांभार आणि ब्राह्मणाची ही गोष्ट आहे. आणि पुन्हा नारद मुनी, जे अगदी नारायण नारायण आणि संकीर्तनाचा पूर्ण गजर अगदी तिन्ही लोकांमध्ये नारायणाचा करतायत. असे हे नारद मुनी या चांभाराकडे आणि ब्राह्मणाकडे येत आहेत. सुरुवातीला ते त्या ब्राह्मणाकडे येतात आणि या ब्राह्मणाकडे आल्यानंतर हा ब्राह्मण नारद मुनींचे खूप छान आदरातिथ्य करतो. आणि ब्राह्मण म्हणजे काय हो, पूर्ण वेदलिखित आणि पूर्ण त्याला शास्त्राचं ज्ञान असलेला ज्ञानी असा ब्राह्मण. जे आपण वर्णाश्रमामध्ये बघतोय ते ब्राह्मण हे उच्च ना, की ज्यांना सर्वांचं ज्ञान आहे, की शास्त्राचा अभ्यास आहे, असे हे उच्चवर्णीय ब्राह्मणाकडे सगळं त्याचं सुंदर प्रकारे स्वागत केलं जातं आणि फळा फुलांनी त्याला हे फळं अर्पण केली जातात आणि नारद मुनींना दिलं जातं. हे सगळं झाल्यानंतर ब्राह्मण विचारतात की तुम्ही जेव्हा विष्णूंकडे जाल, ब्राह्मण नारदांना विचारतात की तुम्ही विष्णूंकडे जाल परत, तेव्हा तुम्ही विचाराल का हो की मला कधी वैकुंठ लोकामध्ये मिळणार आहे, म्हणजे मी कधी वैकुंठ लोकामध्ये जाऊ शकेन. तर नारद मुनी म्हणतात ठीक आहे, मी तुझा प्रश्न नक्की विचारीन विष्णूंना. ब्राह्मणाकडून ते चांभाराकडे जातात. हो, तो चांभार कुठे असतो, तर चांभार एका झाडाखाली राहणारा असतो आणि झाडाखाली प्राण्यांच्या कातड्यापासून तो पादुका बनवत असतो, म्हणजे पादत्राणं बनवत असतो. हा त्याचा स्वतःची उपजीविका करण्याचा धंदा असतो आणि अशा प्रकारे चांभारकी करत असतो तो. आणि मग हे चांभाराकडे गेल्यानंतर तोही त्याच्या परीने नारदांचं स्वागत करतो आणि त्याला जितकं तो 2 हात तिसरं मस्तक आणि नारद मुनींना नमस्कार करून त्यांना जे काही करू शकतो ती सगळी सेवा त्यांच्यासाठी करतो. आणि मग तोही नारदांना प्रश्न विचारतो की जेव्हा तुम्ही विष्णूंकडे जाल परत, तेव्हा तुम्ही हा प्रश्न विचाराल का विष्णूंना की मी परत या वैकुंठ लोकामध्ये कसा जाईन म्हणून. तर नारद म्हणतात ठीक आहे, मी विचारेन म्हणून. आणि त्याप्रमाणे नारद मग जातात विष्णूंकडे आणि विष्णूंना विचारतात हा प्रश्न की मी असं ब्राह्मणाकडे गेलेलो, तर त्यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे की तो वैकुंठ लोकात कधी येईल. आणि चांभाराने प्रश्न हा सेम विचारला आहे की तो पण वैकुंठ लोकात कधी येईल. तर भगवंत सांगतायत की चांभाराला या जन्माच्या शेवटीच मिळेल वैकुंठ लोक, परंतु ब्राह्मणाला 100 जन्म घ्यावे लागतील अजून. एकदम चकाकतात हो, नारद मुनी एकदम चकितच होतात. ते म्हणतात कसं शक्य आहे हो, तुम्ही ब्राह्मणाला सांगताय, तुम्ही ब्राह्मणाला अशा प्रकारे कसं सांगू शकता की जो वेदांचा आणि शास्त्रांचा अभ्यास असलेला आणि त्याला मिळणार नाही वैकुंठ लोक, असं कसं होईल. तर ते म्हणतात हे बघ, मी तुला सांगतो ते शांतपणे ऐक आणि तू ही उत्तरं आहेत ना ती जाऊन त्यांना सांग. आणि ती उत्तरं सांगताना त्यांनी जर विचारलं काही, तर तू त्यांना सांग की ते तुला नक्की हा प्रश्न विचारतील की हे उत्तर देताना भगवंत काय करत होते, त्यावेळेला भगवंत काय करत होते. तर या प्रश्नाचं उत्तर तू काय देशील त्यांना, तर तू सांग की मी सुईच्या टोकामधून हत्तीला घालत होतो.
असं उत्तर तू त्या ब्राह्मणाला पण दे आणि चांभाराला पण दे. आणि तू सांग त्यांना की मी तुला सुईच्या टोकातून मी हत्तीला घालवत होतो. तर ठीक आहे, मी हत्ती घालत ओवत होतो, म्हणजे जसा दोरा होतो तसा. तर ठीक आहे, नारद नारद मुनी ते जे पडत्या फळाची आज्ञा हो, जे विष्णूंचं सगळं मान्य करून, म्हणजे त्यांना माहितीये भगवंत बोलतायत, याच्यामध्ये काही हे नसणार की भगवंतांनी सांगितलं ते आपण करायचं. ते जातात, पुन्हा ब्राह्मणाकडे जातात, चांभाराकडे जातात. आणि ब्राह्मणाकडे गेल्यानंतर ब्राह्मण विचारतो त्यांना की काय सांगितलं भगवंतांनी, मी कधी वैकुंठ लोकाला येईल. तर तुला 100 जन्म अजून घ्यायला लागतील, तेव्हाच तुला वैकुंठ लोक मिळेल. तो म्हणतो असं कसं शक्य आहे, मला तर सगळे आम्ही अभ्यास केलेला आहे आणि कसं शक्य आहे, असं शक्य नाही, असं म्हणणं नाही शक्य. भगवंत काय करत होते तेव्हा, जेव्हा हे उत्तर दिलं तेव्हा भगवंत हा लगेच प्रश्न आला बघा. भगवंतांनी जाणलेलं होतं भक्ताला आणि काय प्रश्न येणार हे भगवंतांच्या पूर्ण, म्हणून हे प्रयोजन सगळं असतं की पुढचं सगळं माहिती आहे, काय आपल्या प्रतिक्रिया असणार आहेत. आणि मग भगवंतांना विचारलेला प्रश्न जो आहे तर तो विचारतात ते की काय करत होते, तर तेव्हा मग उत्तर देतात नारद मुनी की असं असं हत्ती घालत होते ते सुईच्या टोकातून. अहो काही काय, असं शक्य आहे का, असं कसं करू हा म्हणूनच असं काहीतरी करत आहे, भगवंतांचं लक्ष नव्हतं आणि म्हणून हे झालेलं आहे की म्हणून असं माझ्यासाठी उत्तर दिलेलं आहे. पण असं शक्य आहे का, हो हे शक्यच नाही, असं असणं शक्यच नाही, हत्तीला घालूच शकत नाही तो असं सुईच्या टोकातून. त्यामुळे मग नाही शक्य आणि म्हणूनच भगवंतांनी असं मला उत्तर दिलंय. तर मग ठीक आहे, तिथून निघतात नारद मुनी आणि नारद मुनी जातात चांभाराकडे आणि चांभाराला पण सांगतात की असं असं नारद मुनींना तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हाला विष्णूंनी सांगितलं की तुम्हाला या जन्माच्या शेवटी तुम्हाला वैकुंठ लोक मिळणार आहे. चांभार तो अत्यानंदाने वेडावतो आणि अक्षरशः रडायला लागतो हो तो, आणि रडायला लागतो आणि तो म्हणतो भगवंतांनी इतकं माझ्यावरती कृपा केलेली आहे की मला वैकुंठ लोक मिळणार आहे. हे मी तर हे प्राण्यांच्या कातड्यांनी वगैरे हे करतोय आणि मला वैकुंठ लोक मिळणार आहे, की खरोखर माझं भाग्य आहे हे. आणि मग पुढे जाऊन तेव्हा नारदांना ते विचार की असं सांगताना भगवंत काय करत होते, हो चांभारांनी पण विचारलं. तेव्हा ते म्हणत होते की ते हत्तीच्या, तेव्हा विष्णू नारदांनी उत्तर दिलं की ते सुईच्या टोकामधून, सुईच्या डोळ्यामधून हत्तीला ओवत होते. अहो तो चांभार अत्यानंदाने नाचायला लागला आणि अक्षरशः गजरानी म्हणजे भगवंतांच्या महिमा आणि कीर्तन करायला लागला आणि तल्लीन झाला की भगवंतांच्या प्रेमामध्ये तो अगदी वेडा झाला आणि भगवंतांचं गायन करू लागला, स्तुती करू लागला. ते म्हणाले की तू एवढा कसं काय, तुला कसं काय हे कळलं. कारण तो म्हणतो की तू तू असा कसा, तुला कसा विश्वास बसला, की तुला कसं वाटलं की भगवंत असं करू शकतील, हे तर नाही होऊ शकत. तू तुझ्या फनॅटिक जगात आहे, तू तुझ्या काल्पनिक जगामधून तू त्यांना असं मानलंय. तो म्हणतो अहो, नारद मुनींना सांगतात तो अज्ञानी आहे हो, चांभार आहे तो, काही शिक्षण नाही त्याचं. तो म्हणतो मी या झाडाखाली राहतोय. मग तो एक बी उचलतो आणि तो बी नारद मुनींना दाखवतो आणि तो म्हणतो या बी मध्ये एवढं मोठं झाड असू शकतं, तर मग तिथं मग का नाही जाऊ शकत. भगवंत काय अशक्य आहे भगवंतांना, की भगवंत सुईच्या टोकातून का नाही हत्तीला घालवू शकत. हे खरी भक्ती, ही शुद्ध भक्ती भगवंतांनी जाणली. आणि म्हणूनच कुठेतरी की मग मग ब्राह्मणाचा हा कुठे आला, मग कुठेतरी हा अहंकारीपणा की मी म्हणजे मी सांगतोय मला सगळ्याचं ज्ञान आहे, मला सगळ्याचं ज्ञान आहे, मी सर्व ज्ञानी आहे. परंतु तो चांभार बघा की अज्ञानी असून सुद्धा भगवंतांच्या पूर्ण भक्तीत होता आणि भगवंतांवर विश्वास होता, जसा त्या चिमणीचा हो. जसं मी पहिल्या अध्यायात तुम्हाला छोट्या चिमणीची गोष्ट सांगितली की मी हा समुद्र रिकामा करेन तुला. अहो एवढीशी चिमणी एवढ्या समुद्राला धमकी देतीये, कुणाच्या जीवावर, भगवंतांवर दृढ विश्वास आहे. तसा हा दृढ विश्वास आहे की भगवंत काहीही साध्य करू शकतील आणि मग ते नक्कीच सुईच्या टोकातून हत्तीला की ही ही खरी भक्ती आणि ही शुद्ध भक्ती आणि ही कृष्णामध्ये रममाण कृष्ण भावना पूर्ण मनामध्ये आहे. अशा प्रकारे हे भगवंतांचे की हे म्हणूनच पुढे जाऊन आणि म्हणून हे चतुश्लोकी गीतेवरूनच की कसं भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन होण्याला आणि कसा कसं हे ध्येय मिळालेलं आहे. मग शेवटी अभ्युदय की संबंध प्रस्थापित करून अभ्युदय करून या सगळ्या भक्ती मार्गाने त्या ध्येयाकडे पोहोचलेला आहे आणि ह्या ध्येयाकडे शुद्ध भक्तीकडे पोहोचलेला हा भक्त आहे. आणि म्हणून पुढे जाऊन भगवंत पुढे आता विभूती सांगणार आहेत आपल्या. तर मी तुझे ध्यान कसे करावे, हे धन्य परमेश्वरा तुझे कोणत्या विविध रूपात चिंतन करावे लागेल. अर्जुन आता विचारतायत, अर्जुनाला प्रश्नावर प्रश्न पडतायत हो. कारण भगवंत जेव्हा सांगतायत आता की तू चिंतन, तू भक्तीचे हे मार्ग वापर, पण मग तू चिंतन कसं केलं पाहिजे आणि मग मी तुझं चिंतन कुठल्या रूपामध्ये केलं पाहिजे आणि मग या रूपाला विचारतायत कुठल्या रूपात चिंतन केलं पाहिजे. तर हे जनार्दना कृष्णा, मला तुमच्या पराक्रमी सामर्थ्य आणि वैभवाबद्दल पुन्हा सविस्तर सांगा, कारण तुमचे अमृतमय शब्द ऐकून मी कधीही थकलो नाही.
तुम्ही कितीही मला विद्या ज्ञान द्या, मी थकणार नाही. पण तुमचं काय ऐश्वर आहे आणि तुमच्याजवळ कुठलं वैभव आहे त्याच्याबद्दल मला सांगा. जनार्दना, जनार्दना म्हणजे या जगाची काळजी करणारा जो जनार्दन आहे, त्या जनार्दनाला प्रश्न विचारतायत अर्जुन. कारण अर्जुनाचे प्रश्न संपतच नाहीयेत, तो थकतच नाहीये. तो आपल्यासाठी प्रश्नांची प्रश्नावली तयार आहे, त्याच्याकडे भडीमार चालू आहे कृष्णांवर प्रश्नांचा. की मग तू मला आता सांग की कुठल्या रूपात मी चिंतन करू. कारण विश्वरूपाचं पुढे जाऊन भगवंतांनी सांगितलंय, परंतु तू मला अधिक तुझं वैभव सांग आणि मग तुझं कुठल्या रूपामध्ये चिंतन करू. आणि मग अशा प्रकारे भगवंतांचं चिंतन आणि रूप मग हे भगवंतांनी ऐश्वर्य सांगितलंय, जे मी तुमच्यासाठी नक्की वाचेन थोडंसं. की आपण पुढे जाऊन हा चार्ट बघणार आहोत, पण त्याच्याबरोबर मी तुम्हाला ही माहिती. भगवंत म्हणतायत की आदित्यामधील विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे, मद्गुणांमध्ये मरीची मी आहे, नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे, वेदांमध्ये सामवेद मी आहे, देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे. एक मिनिट, सॉरी. देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमधील मन मी आहे आणि प्राणी मात्रांमधील चेतना मी आहे. सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, यक्ष आणि राक्षसांचा कुबेर मी आहे, राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसुमध्ये अग्नी मी आहे, सर्व पर्वतांमध्ये मेरू पर्वत मी आहे. त्या विभूती आहेत परमेश्वराच्या, ज्या इथे तुम्हाला लाईनीने दिसतील, त्याचं वर्णन मी तुम्हाला सांगते. हे अर्जुना, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मीच आहे हे जाण. सेनापतींमध्ये कार्तिकेय मी आहे, जलाशयांमध्ये सागर मी आहे, सर्व वृक्षांमध्ये महर्षींमध्ये भृगु मी आहे, ध्वनींमध्ये दिव्य ओंकार मी आहे, यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे, अचल पदार्थांमध्ये हिमालय पर्वत मी आहे, सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे, सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे, गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे, सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे, अमृत प्राप्ती करता केलेल्या समुद्र मंथनांमधून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चैश्रवा मी आहे, गजेंद्रांमधील ऐरावत मीच आहे आणि मनुष्यांमधील राजाही मीच आहे. सर्व आयुष्यांमध्ये वज्र मी आहे, आयुधांमध्ये सर्व आयुध अशी शस्त्र आहेत त्याच्यामध्ये वज्र मी आहे, गायींमध्ये सुरभी गाय मी आहे, प्रजोत्पन्नास कारण असणारा कामदेव मदन मी आहे, सर्पांमध्ये वासुकीही मी आहे, नागांमध्ये अनंत नाग मी आहे, ज्यांनी रक्षण केलेलं आहे शेषनाग, ज्यांनी वासुदेवाचं, ज्यांनी कृष्णाचं रक्षण केलेलं आहे. जेव्हा वासुदेव घेऊन जात होते यमुनेमधून, जन्म झाल्यावर यमुनेमधून, तेव्हा या नागाने रक्षण केलेलं आहे. तुम्हाला दिसेल, तुम्हाला त्या चित्रामध्ये मी दाखवले की नागाने रक्षण केलेलं आहे कृष्णाचं, जेव्हा वासुदेव टोपलीतून घेऊन जात होते त्यांना. जलचरांमध्ये मी वरुण आहे, पितरांमध्ये अर्यमा मी आहे, नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव ही मीच आहे, दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे, दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे, पशूंमध्ये सिंह मी आहे, पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे, पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे, मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे आणि प्रवाही नद्यांमध्ये गंगा ही मीच आहे. सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे, सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या ही मीच आहे, तर्कशास्त्रांमध्ये निर्णायक सत्य मी आहे, अक्षरांमध्ये अ आकार मी आहे, समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे, अविनाशी काळ मीच आहे आणि सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेवही मीच आहे, सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे, भविष्यांमध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारणही मी आहे, स्त्रियांमध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमाही मीच आहे, सामवेदातील स्तोत्रांमध्ये बृहत्साम मी आहे, छंदांमध्ये गायत्री मी आहे, मासांमध्ये मार्गशीर्ष मी आहे आणि ऋतूंमध्ये वसंतही मीच आहे, फसवणीरांमध्ये द्यूत मी आहे, तेजस्व्यांचे तेज मी आहे, विजयही मी आहे, साहस आणि बलवानांचे बलही मीच आहे, वृष्णीवंशीयांमध्ये वासुदेव मीच आहे, पांडवांमध्ये अर्जुन मी आहे, मुनींमध्ये व्यास मी आहे, महान विचारक कवींमध्ये उशना मी आहे, अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे, जे विजयेच्छू आहेत त्यांची नीती मी आहे, रहस्यांमधील मौन मी आहे, ज्ञानीजनांमध्ये ज्ञान मी आहे. हे परंतप माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही, जे मी तुला सांगितले आहे ते अनंत विभूतींचे केवळ
सूचक आहे. अशा या विभूती आहेत, या मी तुम्हाला हे शेअर करणारच आहे PDF. अशा या सगळ्या विभूती, अशा ह्या विभूतींचं आणि ह्या चित्रामध्ये जसं वर्णन केलं या सगळ्या विभूती आहेत, तसं हे चार्टमध्ये या विभूती सगळ्या ज्यांचं मी आता तुम्हाला वर्णन केलंय की नारद आहेत आणि हे ऋषी आहेत आणि स्वतः ब्रह्मा आहेत, शिव आहेत, त्याच्यानंतर ऐरावत आहे, हे सगळं यमदेव आहे तिकडे, आणि प्रत्येक जसं वर्णन केलंय अश्व आहे इथे, हा अशा प्रकारे प्रत्येक मी आहे, हा जे नाग असुकी वासुकी आहे, अशा या प्रत्येक गोष्टीचं वर्णन आणि प्रत्येक ऐश्वर्याचं वर्णन भगवंतांनी केलेलं आहे. आणि म्हणून हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. हे परंतप माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ एक सूचक आहे. यद्य विभूतिं मस्तत्व श्रीमद्दुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजोश संभवम. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झालेल्या आहेत, हे तू जाण. की ज्या काही अभिव्यक्ती म्हणजे भगवंतांचं बघा किती सुंदर, आणि इतकं सुंदर त्यांच्या अंगठ्याला, म्हणजे हे बाळकृष्णांचं इतकं सुंदर रूपी की प्रत्येक विभूती या भगवंतांमधून, या अभिव्यक्ती या भगवंतांमधून निर्माण झालेल्या आहेत. आणि असं हे सुंदर चित्रामध्ये की या प्रत्येक याचं उत्पत्ती जी आहे ही भगवंतांकडून झालेली आहे, आणि भगवंतांचं असं हे रूप आहे आणि असं हे ज्ञान आहे की परमात्म्याचं रूप. आणि जसं आपण आधीच्या अध्यायांमध्ये की मग सज्ञानी लोक, आणि मग अथवा बहुनैतेन किम्यातेन तवार्जुन विष्टव्याहमिदं कृत्स्नम् मेकांशेन स्थितो जगत. परंतु हे अर्जुना, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलेलो आहे. परमेश्वराचं तेज आणि परमेश्वराचं केवळ एक अंश हा पुरे आहे. आणि जसं एका या नुसत्या तेजाने परमेश्वराने सगळी सृष्टी ही तेजोमय केलेली आहे, की ह्या विभूती आहेत, या नावाला हे सूचक आहेत परमेश्वराच्या विभूती. परंतु परमेश्वराने आपल्या या तेजोमय ज्ञानाने आणि तेजोमय अशा या कुठल्याही ज्ञानाची आवश्यकता नसून एका अंशाने त्यांनी सगळं विश्व व्यापून टाकलेले आहे. या विश्वाची सगळी, जसं सत आणि असत असं सर्व शाश्वत आणि अशाश्वत असं जग हे परमेश्वराची निर्मिती, आणि हे परमेश्वराने या विस्ताराला, या विश्वाला व्यापून टाकलेलं आहे. म्हणून आपण या जाणलंय. म्हणून या विभूती, या मुख्य आजच्या अध्यायामध्ये ही चतुश्लोकी गीता, जसं त्या इतकी सुंदर गोष्ट की ज्याच्यावरून भगवंतानी कसं जाणलेलं आहे आपल्या भक्ताला, आणि मग भक्तीमध्ये कसे रममाण, की शुद्ध भक्ती काय असावी. प्रभुपादांचं तर उदाहरण वेळोवेळी मी तुम्हाला सांगते की शुद्ध भक्ती, ज्या संकटांना वेळोवेळी, की जे आत्ता कलियुगातलं आपल्याला उदाहरण आहे की इतकं शुद्ध भक्त भगवंतांचा असू शकतो की ज्यांनी सगळ्या कष्टांना, अवहेलनांना आणि सगळ्या संकटांना तोंड देऊन सुद्धा कृष्ण भावनेचा प्रसार अगदी मनापासून शुद्ध भक्तीने केलेला आहे. अशा या भक्ताला जसं आपण या अध्यायांमध्ये जाणलंय की कृष्ण इज अननोनेबल, म्हणजे ज्या अज्ञात अशा कृष्णाला आपण जाणण्याचा प्रयत्न केलाय, आणि जो इसेन्स आहे या भक्तीचं इसेन्स, भक्तीचं हे जे चतुश्लोकी गीतेमधनं आपण जाणलंय 8 ते 11, हे स्मरण करण्याचा प्रयत्न करा. हे पण तुम्ही, जसं मी कालचे 2 श्लोक सांगितले की पत्रम पुष्पम फलम तोयम, तो श्लोक, आणि दुसरा शेवटचा 9.34 हा श्लोक मी तुम्हाला म्हणून दाखवला. मन्मना भव मद्भक्त मद्यामाम श्री नमस्कुरु. हे तुम्ही श्लोक नक्की पाठांतर, कारण हे सुंदर श्लोक आहेत. 108 श्लोकांमधले जितके तुम्हाला जमत असतील तितके तुम्ही स्मरणात ठेवा. आणि मग अर्जुनांनी हे जेव्हा सगळं विभूती सांगण्याच्या आधीच भगवंतांना विभूती सांगायला सांगितल्यात, पण त्यांचा महिमा जाणलेला आहे, आणि मगच या श्लोकावरून त्याला भक्ती भगवंतांना जाणण्याची, की भगवंत स्वतः सांगतायत. ऋषींनी, व्यासमुनींनी, नारदांनी सगळं तर जाणलेलं आहे की त्यांनी सांगितलं, पण प्रत्यक्ष भगवंत सांगतायत. आणि या विभूती एक सूचक म्हणून भगवंतांनी सगळ्यांची उदाहरणं देऊन भगवंतांनी आपल्या विभूतींचं वर्णन केलेलं आहे. अशा प्रकारे आपण आता पुढे ही वाटचाल करतोय. विश्वरूप दर्शन भगवंत देणार आहेत अर्जुनाला. पुढे जाऊन अजून प्रश्न आहेत. इथे गीता नाही संपत आहे, आणि भगवद्गीतांची पुढे अजून हा प्रवास आपला चालू राहणार आहे की ज्याच्यामध्ये अजून आपल्याला ज्ञानयोगाची पण माहिती घ्यायची आहे. अशा प्रकारे आज आपण ह्या 10व्या अध्यायाची समाप्ती करतो आहोत. काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. आणि अजून एक मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण जरा शनिवार रविवार थोडा ब्रेक घेतोय. शनिवार आणि रविवार
काही कारणाने की मला थोडं पर्सनल कमिटमेंट, माझ्या आईचं ऑपरेशन आहे गुडघ्याचं, त्याच्यामुळे मी उद्याचा दिवस तर नाही, पण आता आपले हे 8 अध्याय राहिलेले आहेत. तर मी जसं तुम्हाला सांगितलं, आम्हाला प्रभूजींनी सांगितलंय की आपण 3 तारखेपर्यंत भेटत राहूया. जी आपली हे आहे, आपल्याला अक्षय तृतीया हा जो दिन, हा सुंदर दिवस आहे, त्या दिवशी आपण आपला 18वा अध्याय पूर्ण करूया आणि त्याप्रमाणे आपण करणारच. आपण कुठेही आतापर्यंत